मी स्पष्ट सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सरकार आम्ही स्थापन केली. आमचे नेते शरद पवार साहेबांच्या पुढाकारामुळे ते झालं, शक्य झालं. त्याच धर्तीवर इथे गोव्यामध्ये पण NCPनी पुढाकार घेऊन BJP आणि काँग्रेसच्या पर्यायी सरकार पण जर स्थापन होऊ शकत असेल तर आम्ही प्रयत्न करणार. मागच्या वेळी आम्ही काँग्रेस बरोबर जाऊ इच्छित होतो. काँग्रेसनी आम्हाला ऐन वेळी नाकारलं. जर काँग्रेस आणि NCPनी एकत्र निवडणूक मागच्या विधानसभेची लढवली असती तर नक्कीच इथे गोव्यामध्ये काँग्रेस NCPची सरकार स्थापन झाली असती. 17 काँग्रेसचे लोक निवडून आले. जर आम्ही एकत्र राहिलो असतो तर आमचे 21-22 लोक आमचे झाले असते दोन्ही मिळून. आणि सरकार बनल्यानंतरही काँग्रेसचे 17 लोक आले. 3 गोवा फॉरवर्डचे तयार होते आणि आम्ही एक आमचे तयार होते साथ द्यायला त्यांना. 21 झाले असते तर सरकार काँग्रेसची इथे बनली असती. पण त्यावेळेस काँग्रेसची भूमिका एकदम नकारात्मक होती आणि त्यामुळे BJPला काँग्रेसनीच सरकार इथे बनवू दिला, हे आमचा आरोप आहे. स्थानिक स्तरावर जे योग्य परिस्थिती असेल ते आमचे लोक इथले निर्णय घेतील. पण एक मी तुम्हाला सांगतो की NCP पुढच्या विधानसभेसाठी स्वतः तयारी करत आहे आणि इतर जे मित्र जे कोणी आमच्या विचाराचे जे पक्ष असतील BJPला विरोध करण्यासाठी आणि काँग्रेसला जर आमच्या बरोबर जायचं नसेल तर राहू द्या. पण आम्ही इतर बाकीचे लोक समविचारी जे विचारचे लोक असतील, आमच्या संपर्कात अनेक लोक आहे. अपक्ष आमदारही निवडून आलेले आमच्या बरोबर संपर्कात आहे. काही प्रमुख नेते मोठ्या दोन्ही पक्षाचे पण आमच्या संपर्कात आहे. काही लहान पक्षाचे लोक आमच्या संपर्कात आहे आणि सगळे मिळून आम्ही पण पर्याय देऊ शकतो. कारण लोकांना BJP नको आहे आणि काँग्रेसचे आता 17 पैकी फक्त 5 आमदार राहिले आणि ते आज स्वप्न बघतात की आम्ही एकटेच लढून BJPला हरवणार. हे काही सोपं नाही.